फ्लावर, वाटाणा, बटाटा याची रेसिपी दाखवत आहे। ही ग्रेव्ही खूपच टेस्टी लागते। त्यासाठी लागणारे साहित्य इथे मी 100 ग्रॅम वजनी 100 ग्रॅम फ्लावर आहे। फ्लावरचे मी मीडियम साईजचे असे तुकडे करून घेतलेले आहेत। इथे मी मीडियम साईजचे 2 बटाटे घेतलेले आहेत। इथे 100 ग्रॅम ओला मटार आहे आणि इथे मी एक मोठं गाजर कापून घेतलेलं आहे। 2 हिरव्या मिरच्या मध्ये चीर देऊन घेतलेल्या आहेत। 100 ग्रॅम मी तेल घेतलेलं आहे। 2 टेबलस्पून मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथे 50 ग्रॅम मी दही घेतलेलं आहे। भाजी बनवण्यासाठी मी हे 2 मीडियम साईजचे टोमॅटो प्युरी करून घेतलेले आहे आणि 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत। इथे भाजीसाठी मी मसाले घेतले आहेत। अर्धा चमचा मी मीठ घेतलेला आहे। 1 चमचा आले लसूण पेस्ट, 1 टीस्पून धने पावडर, 1 टेबलस्पून कश्मीरी रेड चिली पावडर, 1 टेबलस्पून घरगुती लाल तिखट, 1 टीस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून काळी मिरी पावडर आणि 1 टीस्पून मी अख्खे जिरे घेतलेले आहेत। गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे। त्यामध्ये हे 100 ग्रॅम मी गोडे तेल टाकत आहे। तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मी हे जिरे टाकत आहे। कांदा टाकत आहे। मी गॅस मीडियम ठेवलेला आहे आणि कांदा चांगला लालसर जरा परतून घेणार आहे। त्यासाठी मी इथे मीठ टाकत आहे। आता कांदा लालसर झाला आहे। आता त्यामध्ये मी आले लसूण पेस्ट टाकत आहे। आले लसूण पेस्ट मी थोडंसं परतून घेणार आहे। आले लसूण परतून झाला आहे। यामध्ये 2 टोमॅटोची मीडियम साईज ती मी ह्याच्यात टाकत आहे। आता ह्याला तेल सुटलं आहे। यामध्ये मी धने पावडर, जिरे पावडर, काळी मिरी, हळद, कश्मीरी रेड चिली पावडर आणि घरगुती लाल तिखट हे सर्व मसाले टाकून मी परतून घेत आहे आणि गॅस मी स्लोच केला आहे। तेल सुटेपर्यंत मी जरा परतून घेत आहे। आता मसाला थोडा परतला आहे, त्यामध्ये मी हे दही टाकत आहे। हे दही दह्यामध्ये हा मसाला मी थोडासा परतून घेत आहे। इथे मसाला परतला गेला आहे, त्यामध्ये हे मी अर्धी वाटी पाणी टाकत आहे। गॅस मी स्लोच ठेवला आहे। हा मसाला मी पूर्ण तेल सुटेपर्यंत परतून घेत आहे। आता याला तेल सुटलं आहे आणि मसालाही चांगला परतला गेला आहे। आता यात मी हे ओले मटार आहेत ते टाकत आहे। बटाटे, गाजर हे जरा मी मिक्स करून घेत आहे। आता मी गॅस स्लो केला आहे आणि याला झाकण लावत आहे। झाकण लावून 2 ते 3 मिनिटं मी परतून घेत आहे। आता 2 मिनिटे होऊन गेले आहे। आता यात मी फ्लावर टाकत आहे। आता फ्लावर टाकून मी मिक्स करून घेतलेला आहे। मी 2 मिनिटे झाकण ठेवून जरा भाजी परतून घेत आहे। आता भाजी शिजण्यासाठी मी इथे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे। जास्त पाणी टाकायचं नाही, कारण मी जास्त रसा करत नाहीये। थोडीशी सुकी सारखीच भाजी करणार आहे। त्यासाठी इथे 1 वाटी पाणी मी टाकत आहे। गॅस मी मीडियम ठेवला आहे, त्यावर आता मी झाकण ठेवत आहे आणि ह्या एवढ्याच पाण्यात मी ही भाजी शिजवून घेणार आहे। एवढा रसा पाहिजे असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता, पण आता हा रसा मला पुरेसा आहे, म्हणून मी आता ही भाजी एवढाच रसा ठेवणार आहे आणि त्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या मी टाकलेल्या आहेत। भाजी शिजली आहे, त्यामध्ये मी ही कोथिंबीर टाकत आहे। आता आपली भाजी तयार आहे।